Hello friends, in last video we study about the embryo development, that is the embryogenesis. The embryo develops into the seed. Okay, जो embryo आहे त्याच्यापासून काय तयार होते, seed तयार होते आणि त्याचबरोबर seed तयार झाल्यानंतर त्या ठिकाणी काय तयार होते, fruit development होत असते. तर आज आपण बघणार आहोत seed and fruit development. Okay, तर ovules जे आहेत, ओके ओहरी आपण आपल्याला माहिती आहे ओहरी जी आहे, ओहरीच्या आतमध्ये काय असतात, ओव्हल्स असतात. ओके एम्ब्रियोजेनेसिस झाल्यानंतर किंवा पूर्ण एम्ब्रियो डेव्हलप झाल्यानंतर जे ओव्हल्स आहेत ते कशामध्ये डेव्हलप्स होतात, डेव्हलप्स इन टू द सीड्स. त्यानंतर ओव्हलच्या बाजूला असणारे जे इंट्युग्युमेंट्स आहेत दे आर डेव्हलप्स इन टू द सीड कोट. ओके इंट्युग्युमेंट्स डेव्हलप्स इन टू द सीड कोट्स म्हणजे सीड्सवर काय असणार आहेत, दोन कवरिंग असणार आहेत. एक कारण इंट्युग्युमेंट्स डबल लेअरचं असतो म्हणजे सीड्सवर काय असणार आहे, दोन कवरिंग असणार आहे. दॅट इज कॉल्ड ॲज द टेस्ट अँड द टेगमेंट. इन दिस डायग्रॅम यू वी सी इट इझिली. ओके दिस इज द एंडोस्पर्म. ओके दिस इज द एंडोस्पर्म, दिस इज द एम्ब्रियो अँड देअर इज अ सीड कोट. म्हणजेच त्या ओव्हलच्या भोवती असणारा जो इंट्युग्युमेंट आहे तो इंट्युग्युमेंट काय दाखवतो, त्या ठिकाणी सीड कोट दाखवतो. ठीक आहे. त्यानंतर ओहरी डेव्हलप्स इन टू द फ्रूट. ओहुलच्या ओहरीच्या बाजूला, ओहुल्सच्या बाजूला जो ओहरीचा पार्ट आहे, जो कम्प्लीट पार्ट आहे, तो कशामध्ये डेव्हलप होतो, फ्रूटमध्ये डेव्हलप होतो. अँड द कवरिंग ऑफ अ फ्रूट इज कॉल्ड ॲज अ पेरिकार्प. ओके आपण जो पार्ट खातो आपण फ्रूटचा, ओके तर तो पार्ट जो आहे त्याला काय म्हटलं जातं, पेरिकार्प म्हटलं जातं. पेरिकार्प जो आहे तो तीन पार्ट्समध्ये डिवाइड होतो. आउटर जो आहे त्याला काय म्हटलं जातं, एक्झोकार्प. उदाहरणार्थ जर आपण मँगो घेतला तर मँगोचं जे बाहेरचं साल असणार आहे त्याला काय म्हटलं जातं, एक्झोकार्प म्हटलं जातं. त्यानंतर जो मिडल पार्ट म्हणजे जो आपण गर खातो त्याला काय म्हटलं जातं, मिसोकार्प म्हटलं जातं. आणि इनसाईड आतमध्ये जो सगळ्यात आतला लेअर जो असणार आहे त्याला काय म्हटलं जातं, एंडोकार्प. आणि हे तिन्ही लेअर्स मिळून त्या ठिकाणी फ्रूटचं काय तयार होतं, पेरिकार्प्स तयार होतो. अँड दॅट पार्ट इज कॉल्ड ॲज अ फ्रूट. ओके दिस इज अबाउट द सीड अँड फ्रूट डेव्हलपमेंट. लक्षात येतं आहे, बघा कुठल्या कुठल्या पार्ट्सपासून कोणते कोणते पार्ट्स डेव्हलप होतात. ओव्हल जे आहेत ते सीडमध्ये डेव्हलप होतात, इंट्युग्युमेंट जे आहे ते सीड कोटमध्ये डेव्हलप होतात, आणि ओहरी जो आहे ते कम्प्लीट ओहरी जी आहे ती कशामध्ये डेव्हलप होते, फ्रूटमध्ये डेव्हलप होते आफ्टर द एम्ब्रियोजेनेसिस. लक्षात घ्या पहिली प्रोसेस काय, पहिल्यांदा आपण वन बाय वन जर आपण बघितलं तर पहिल्यांदा मायक्रोस्पोरोजेनेसिस बघितलं आपण, म्हणजे त्याच्यामध्ये मेल गॅमेट्स कसे फॉर्म होतात ते बघितलं. नंतर मेगास्पोरोजेनेसिस बघितलं, त्याच्यामध्ये फीमेल गॅमेट्स कसे तयार होतात ते बघितलेलं, म्हणजे एक सेल कशी म्हणजे एम्ब्रियो सॅक कशी डेव्हलप होते ते आपण बघितलेलं आहे. त्यानंतर आपण फर्टिलायझेशनची प्रोसेस बघितलेली आहे. फर्टिलायझेशन झाल्यानंतर त्या ठिकाणी एंडोस्पर्म कसा तयार होतो ते बघितलं आपण, आणि मग एम्ब्रियो कसा तयार होतो ते बघितलं, आणि एम्ब्रियो जो आहे तो सीडमध्ये डेव्हलप होतो, आणि सीड डेव्हलप झाल्यानंतर जो ओव्हलचा कम्प्लीट पार्ट आहे त्याच्यापासून काय तयार होतो, फ्रूट तयार करतो. दिस इज अबाउट द सीड अँड फ्रूट डेव्हलपमेंट. Now there are the two types of seeds, that is the endospermic seed and the second is the non-endospermic seeds. सीड्सचे दोन प्रकार आहेत, एक एंडोस्पर्मिक सीड आणि नॉन एंडोस्पर्मिक सीड. मग एंडोस्पर्मिक सीड म्हणजे काय, बघा इन सम सीड द फूड रिझर्व इन द एंडोस्पर्म्स आर पार्शली यूज्ड बाय द डेव्हलपमेंट ऑफ द एम्ब्रियो. जो एंडोस्पर्म आहे त्यातला थोडासाच एंडोस्पर्म जो आहे तो काय केला जातो, एम्ब्रियोकडून ॲज अ फूड म्हणून यूज केला जातो, आणि काही एंडोस्पर्म जो आहे तो शिल्लक राहतो. इन सच सीड द एंडोस्पर्म रिमेन्स कॉन्सिपियस अँड फील्स अ ग्रेटर पार्ट ऑफ द सीड. मग त्याच्यामध्ये तो एंडोस्पर्म जो आहे तो यूज न झालेला जो एंडोस्पर्म आहे तो तसाच त्या सीडमध्ये राहतो. ओके तर तशा प्रकारच्या सीड्सला काय म्हटलं जातं, एंडोस्पर्मिक सीड म्हटलं जातं. ओके दस द रिझल्टंट सीड इज अ एंडोस्पर्मिक ऑर अ ॲल्ब्युमिनस सीड्स. त्याला दुसरं नाव काय आहे, ॲल्ब्युमिनस सीडसुद्धा त्याला म्हटलं जातं. लक्षात येतं, एंडोस्पर्मिक सीड म्हणजे काय, जिच्यामध्ये एंडोस्पर्म कम्प्लीट एंडोस्पर्म यूज केला जात नाही, एम्ब्रियोकडून कम्प्लीट एंडोस्पर्म फॉर नरिशमेंट यूज केला जात नाही, त्या सीड्सना काय म्हटलं जातं, एंडोस्पर्मिक सीड. मग या सीड्स कोणत्या आहेत, कॅस्टर, कॅस्टर ज्याला आपण मराठीमध्ये आपण करडई किंवा असं म्हणतो. त्यानंतर कोकनट, कोकनट म्हणजेच आपल्याला माहिती आहे नारळामध्ये जे पाणी आहे दॅट इज द एंडोस्पर्म. आणि मेज, मेज म्हणजेच काय, मक्याची जी सीड आहे तिला त्याच्यामध्ये तीसुद्धा सीड कशी असते, एंडोस्पर्म. इथं ही आहे बघा मेज सीड आहे, तर इथं आपल्याला कम्प्लीट एंडोस्पर्म आपल्याला दिसतोय.
हा स्कुटेलम आहे. स्कुटेलम म्हणजेच काय तर कंप्लीट एक सिंगल कॉटिलिडॉन आहे. त्यानंतर या ठिकाणी प्लिम्यूल आहे, या ठिकाणी रॅडिकल आहे. प्लिम्यूल डेव्हलप्स इनटू द स्टेम आफ्टर द जर्मिनेशन अँड रॅडिकल डेव्हलप्स इनटू द रूट. त्यानंतर हा कॉलिराइझा आहे जो काय करतो आहे रॅडिकलला कवरिंग करतो आहे. आणि हा जो आहे पॉलेप्टाईल आहे जो काय करतो आहे तर प्लिम्यूलला कवर करतो आहे. तर दिस इज द एंडोस्पर्मिक सीड. द सेकंड इज द नॉन एंडोस्पर्मिक सीड. काही सीड्समध्ये एम्ब्रियो डेव्हलपमेंटच्या वेळेला पूर्णपणे एंडोस्पर्म जो आहे तो ॲब्सॉर्ब केला जातो. ओके, त्या सीड्सना काय म्हटलं जातं? नॉन एंडोस्पर्मिक सीड. इन सम सीड्स द एम्ब्रियो ॲब्सॉर्ब्स फूड रिझर्व फ्रॉम द एंडोस्पर्म कम्प्लिटली ड्युरिंग इट डेव्हलपमेंट स्टेज. म्हणजेच एंडोस्पर्म जो आहे तो कम्प्लिटली ॲब्सॉर्ब केला जातो. कुणाकडून? एम्ब्रियो, जो डेव्हलपिंग एम्ब्रियो आहे त्याच्याकडून तो ॲब्सॉर्ब केला जातो. एंडोस्पर्म ॲब्सॉर्ब केला जातो. तर यामुळं त्या ठिकाणी एंडोस्पर्म हा काय होतो? डिसॲपियर होतो. कुठं? इनमॅच्युअर सीडमध्ये हा एम्ब्रियो कम्प्लिटली डिसॲपियर होतो. त्या सीड्सना काय म्हटलं जातं? नॉन एंडोस्पर्मिक सीड. मग पी बीन ह्या ज्या डायकॉटिलिडॉनस सीड्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला मोस्टली काय दिसतात? नॉन एंडोस्पर्मिक. इथं आपल्याला एंडोस्पर्म पूर्णपणे दिसत नाही. हे दोन जे आहेत हे कॉटिलिडॉन्स आहेत. या ठिकाणी रॅडिकल आहे, या ठिकाणी इपिकोटाईल आहे. ओके, तर हे जे आहे या ठिकाणी आपल्याला एम्ब्रियो आपल्याला सॉरी एंडोस्पर्म जो आहे तो पूर्णपणे ॲब्सॉर्ब केलेला आहे. त्यामुळे तिथे एंडोस्पर्म हा अब्सेंट आहे. दिस साईज सीड्स आर कॉल्ड ॲज अ नॉन एंडोस्पर्मिक सीड ऑर एक्स अल्ब्युमिनस सीड्स असं सुद्धा त्यांना म्हटलं जातं. लक्षात ठेवा, तर मोस्टली ज्या मोनोकॉट सीड्स आहेत त्या एंडोस्पर्मिक सीड्स असतात आणि ज्या डायकॉट सीड्स असतात त्या काय असतात? नॉन एंडोस्पर्मिक असतात. ओके, नाऊ स्टडी व्हॉट इज द सिग्निफिकन्स ऑफ फ्रूट अँड सीड फॉर्मेशन. सीड आणि फ्रूट फॉर्मेशन झाल्यामुळे त्याच्या नेमका काय फायदा असतो? फ्रूट प्रोव्हाइड द नरिशमेंट टू द डेव्हलपिंग सीड. जे काही सीड्स डेव्हलप होणार आहेत त्यांना नरिश करण्याचं काम फ्रूट करतो. फ्रूट प्रोटेक्ट द सीड्स इन इनमॅच्युअर कंडिशन. इमॅच्युअर कंडिशनमध्ये फ्रूट काय करतो? सीडला प्रोटेक्ट करतो. सीड्सचं काम काय आहे बघा? सीड्स सर्व ॲज अ इम्पॉर्टंट प्रोपोगेटिंग ऑर्गन ऑफ द प्लांट. आपण सीड्सशिवाय प्लांटेशन करू शकत नाही, त्याच्याशिवाय प्लांट डेव्हलप होऊ शकत नाही. त्यामुळे सीड जो आहे इट इज अ इम्पॉर्टंट प्रॉपगेटिंग ऑर्गन ऑफ द प्लांट. सीड्स अँड फ्रूट डेव्हलप अ स्पेशल डिवाइस फॉर अ डिस्पर्सल अँड दस हेल्प इन द डिस्ट्रीब्युशन ऑफ द स्पेसिस. फ्रूट जे आहेत ते काय करतात किंवा सीड्स जे आहेत त्या काय करतात? स्पेशल डिवाइसेस तयार करतात. म्हणजे काही सीड्स जे आहेत त्या काटेरी असतात, काही चिकट असतात. तर ज्या जेणेकरून त्यांचं काय होतं? डिस्पर्सल होतं. किंवा काही सीड्स अगदी हलके असतात ज्या वाऱ्यानंसुद्धा वाहत जातात आणि त्यामुळं स्पेसिसचं काय होतं? डिस्ट्रीब्युशन होतं आणि त्या ठिकाणी प्लांटेशनची प्रोसेस जी आहे ती कंटिन्यू राहते. तर सीड इट इज मोस्ट इम्पॉर्टंट ऑर्गन ऑफ द प्लांट विच प्ले इम्पॉर्टंट रोल इन द ग्रोथ ऑफ द प्लांट. दिस इज अबाउट द सिग्निफिकन्स ऑफ फ्रूट अँड द सीड फॉर्मेशन. थँक्यू.